गडहिंग्लजमध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक संस्था कार्यरत असून या शैक्षणिक संस्थांच्यामध्ये प्रचंड स्पर्धा झालेली आहे. महाराणी राधाबाई माध्यमिक उच्च माध्यमिक जे अगदी शतक उत्सव पार करण्याच्या अगदी उंबरठ्यावर असलेली ही शाळा ही मागे पडलेली असून या शाळेमध्ये या हायस्कूलमध्ये अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. तर या समस्या जाणून घेण्यासाठी जिल्हा परिषदेचे शिक्षण विभागाचे सभापती अमरीश घाटगे आज आलेले होते. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं आज त्यांनी दादा आज आपण यमआरच्या या समस्या जाणून घेण्यासाठी आपण बैठक आयोजित केली होती. तर काय काय समस्या आहेत आणि त्यावर आपली काय उपाययोजना? एमआर कॉलेजच्या अनेक दिवसाच्या हे प्रलंबित विषय आहेत. त्यासाठी अनेक लोकप्रतिनिधींनी सुद्धा पाठपुरावा केला. जिल्हा परिषदचे सदस्य असू देत, पंचायत समिती सभापती उपसभापती यांनी कायम वारंवार जिल्हा परिषदला त्याचा पाठपुरावा केला. आणि ही शिखर संस्था आहे. 96-97 वर्ष अविरतपणानं त्या शिक्षण संस्थेनं अनेक विद्यार्थी घडवले. अनेक मोठमोठ्या पदावरती आज काही मंडळी कार्यरत आहेत ते एमआरमुळे आहेत. आणि त्या शाळेला परत एकदा ऊर्जित अवस्था प्राप्त हो या दृष्टीनं सगळ्या लोकप्रतिनिधींचा जो आग्रह होता त्या दृष्टीनं ही आज विशेष मीटिंग आम्ही अरेंज केली. त्यामध्ये भौतिक सुविधांचा जो अभाव आहे, मुला मुलींच्या टॉयलेटचं नूतनीकरणाचा विषय असेल त्या दृष्टीनं त्याच्यावरती चर्चा झाली. प्रयोगशाळेच्या काही अडचणी आहेत, जवळजवळ एक तासभर त्याच्यावरती विविध विषयांच्यावरती चर्चा झाली. आणि त्याच्यातून सगळ्यांनी इनिशिएटिव्ह घेतला म्हणून त्याच्यातून आउटपुटसुद्धा चांगला त्या मीटिंगमधून निघाला. आज प्रेक्षक गॅलरीचं सुद्धा तिथल्या आपल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा केला. आणि प्रेक्षक गॅलरी अनेक मॅच गडहिंग्लजकडं फुटबॉलचं कोल्हापूर नंतर सगळ्यात मोठं सेंटर म्हणून आपण गडहिंग्लजकडे बघतो. त्या दृष्टीने सुद्धा आम्ही 30-32 लाख रुपयाचा निधी जिल्हा परिषदच्या मार्फत इथल्या गडहिंग्लजकरांसाठी देऊ शकलो, फुटबॉलपटूंसाठी देऊ शकलो. एमआरमध्येच हा निधी जाणार आहे. त्याच पद्धतीनं देखभाल दृष्टीने त्यासाठी 10 लाख रुपयाचा निधी तातडीनं आम्ही जिल्हा परिषदमधनं दिला आहे. आज प्रयोगशाळेचा प्रश्न जरा महत्त्वाचा वाटतोय आम्हाला. त्या दृष्टीने 8-8.5 लाख रुपयाचं वेगळं बजेट आम्ही एका केमिस्ट्रीच्या प्रयोगशाळेसाठी देतोय. नजीकच्या काळामध्ये अगदी 2 महिन्यामध्ये ती इमारत पूर्ण करण्याच्या दृष्टीने आमचे प्रयत्न राहतील. साहित्य अनेक वर्ष म्हणजे साहित्य आपल्याकडे भरपूर आहे, परंतु काही कालांतरानं जे साहित्य खराब झालेलं आहे त्याचं नूतनीकरण करणं गरजेचं आहे. त्यासाठी 50-60 हजार रुपयाची तरतूद आम्ही शिक्षण विभागामार्फत त्यानिमित्तानं करतोय. आता कुठलंही अनुदान शासनाकडे त्यांना येत नाही. म्हणजे कॉम्प्युटरचे रिम्स असतील, त्यानंतर तुमच्या प्रिंटरचं इंक असेल, लाईट गेली, फॅन मोडले, ह्या बाकी सगळ्या ज्या दैनंदिन आपल्या ज्या गरज आहेत त्यासाठी कायमस्वरूपी म्हणजे मी आहे तोपर्यंत मी करीनच, परंतु कायमस्वरूपी एक जिल्हा परिषदचा ठराव करून की तो हेड क्रिएट करून 1.5-1 लाख रुपये त्या मुख्याध्यापकांच्या नावावर येतील आणि जेणेकरून त्याच्यातून त्यांचा दैनंदिन खर्च भागल या दृष्टीनं ती उपाययोजना कायमस्वरूपी आम्ही करू. ते 100 वर्ष पूर्ण होत असताना त्यासाठी खूप प्लॅनिंग आपल्याला करावं लागणार. हे काही एका दिवसात होणारी प्रोसेस नाही. आणि त्यासाठी सगळ्यांना विश्वासात घेऊन म्हणजे सगळे घटक आज तिथं 4-5 जिल्हा परिषदचे सदस्य होते, पंचायत समितीचे सभापती उपसभापती होते, या सगळ्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन अजून आम्ही काही सर्वज्ञ नाही. आणि त्याच्यामुळं सगळ्यांच्या विचारानं सगळ्यांना जे शाळेच्या विकासाच्या दृष्टीनं जे गरजेचं आहे त्याचा एक आराखडा करायचं ठरलं आहे. तो DPDCला आम्ही सादर करणार आहे. कारण जिल्हा परिषदकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात 1.25 कोटी रुपयाचा तो निधी येईल. जिल्हा परिषदकडनं एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होईल की याची गॅरंटी नाही, परंतु DPDCकडे जर आपण त्याचा पाठपुरावा केला तर निश्चितपणानं मोठ्या प्रमाणात निधी आणि त्याचे टप्पे करून जे गरजेचं अति तातडीचं आहे ते पहिला होईल, नंतर जे सुशोभीकरणाची कामं आहेत ती नंतर होतील, अशा पद्धतीनं त्याचं प्लॅनिंग करून हे शाळाची ह्या शाळेला उर्जित अवस्थेत आणण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार. तरी या समस्यांच्या बाबतीत जे वाटतं हे किती दिवसात पूर्ण होईल असं वाटतं तुम्हाला? आता जे माझ्या ताब्यात आहे म्हणजे माझ्या कार्यक्षमतेमध्ये जेवढं आहे ते करण्याचं प्रामाणिक. आता प्रयोगशाळेचं साहित्य आहे ते 1-1.5 महिन्यामध्ये आम्ही देऊ शकू. प्रयोगशाळेचं नवीन प्रयोगशाळेची वर्णी 8-8.5 लाख रुपये ते जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मी देऊ शकेन. आता देखभाल दुरुस्तीसाठी त्यांनी ज्या ज्या मागण्या केलेल्या होत्या ते 10-1 लाख रुपये आता ऑलरेडी मी काल मंजुरीचं पत्र त्यांना पाठवलं. परवा दिवशीच्या मीटिंग नंतर या सगळ्यांनी पाटील साहेब असतील, गुरबे साहेब असतील, सगळ्या जिल्हा सदस्यांनी त्याला पाठपुरावा केला. 10 लाख रुपयाची निधी तातडीनं यांना आज त्याचं पत्र सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर प्रेक्षक गॅलरीचं मी मगाशी सांगितल्या पद्धतीनं 32 लाख रुपये ते सुद्धा काम आता मंजूर आहे, निविदा झालेत. परवा दिवशी त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम झाला. आणि काही म्हणजे त्याचं जिल्हा परिषदचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने काही सदस्यांच्या सूचना आहेत. म्हणजे तिथं त्या प्रिमायसेसच्या जवळपास जर दुकान गाळे वगैरे काढले तरी जिल्हा परिषदचं उत्पन्न वाढू शकणार आहे. अशा बऱ्याचशा तिथल्या मीटिंगमधनं आउटपुट आहे.
हे काय एकदम एका दिवसात होण्यासारखे नाही. जे माझ्या शिक्षण समितीतनं मी काय करू शकतो, जे लक्षच्या मार्फत जेवढं काय लगेच करू शकतो ते आपण लवकरात लवकर पूर्ण करतो. या एम आरची माहिती आज अमरीश गाडगेंनी घेतलेली असून लवकरात लवकर कशा समस्या पूर्ण होतील याकडे आपले लक्ष असणार आहे. प्रगतशील हायस्कूल असे निर्माण करण्याचं त्यांनी आश्वासन आज लाईव्ह मराठीशी बोलताना दिलेलं आहे. कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशी सह नितीन मोरे, लाईव्ह मराठी, गुड इंग्लिश. आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.